बघा, हे माझं गाव किती छान आहे माझं गाव आणि मी किती आनंद लुटते. बघितलं? तुम्ही पण या गावी आणि तुम्ही पण एन्जॉय करा. मी तर बाबा जिंदगीचा एन्जॉय करते. मस्त खाते पिते आणि एन्जॉय करते आणि व्हिडिओ बनवते चांगलं तुम्ही डान्स करत खाऊन पिऊन एकदम. मी लकी गेलं. कमेंट करने वाले जितना चाहे कमेंट करो, बुरा करो, अच्छा करो, कुछ भी करो, मुझे कोई लेना देना नहीं. क्योंकि मुझे जीना है खुल के. और जो भी मैंने गलती किया रहेगा, मैंने कुछ भी गलत किया रहेगा, मुझे परमेश्वर को बोलने का है. परमेश्वर देखता है मैं कितनी सच्ची है और कितनी झूठी है. मुझे किसी को सफाई देने की कोई जरूरत नाही. बरोबर आहे का नाही? पटलं तर लाईक करायचं, नसन पटलं तर मोहरा ढकलायचं, पण घाण कमेंट करायची नाही, खोटं बोलायचं नाही, कॉपी करायची अजिबात नाही. कसं जसं आहे तसं. मग चला सगळ्यांना गुड नाईट, शुभरात्री. फिर मिलेंगे नवीन ब्लॉग मध्ये. बाय बाय.